आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आदरणीय जांबलिंग नोरगेजी, श्रीमती उषाप्रभा पागे, उमेश जी झिरपे, श्री विजय पुसाळकर, एअर मार्शल भूषण गोखले जी, ब्रिगेडियर MP यादव, मनीष साबळे जी, सर्व मंचावरील डिग्निटरीज, माउंटेनियरिंग प्रेमी पुणेकर बाहेरून आलेले सुद्धा, सर्व माउंटेनियरिंगचे मेंबर्स, लेडीज अँड जेंटलमेन, फर्स्ट ऑफ ऑल मला खूप आनंद आहे की मी गिरीप्रेमीसोबत असोसिएटेड आहे. आणि गिरीप्रेमीचं सगळ्यात मोठं भांडवल काय मला जर विचारलं कोणी, तर म्हणजे जसं एखाद्या कंपनीचं कॅपिटल विचारलं जाते की व्हॉट इज युअर कॅपिटल, तर गिरीप्रेमीकडे असलेला एक्सपर्टाईज आणि एक्सपिरियन्स हे गिरीप्रेमीचं सगळ्यात मोठं भांडवल माउंटेनियरिंगमधलं आहे असं मला वाटतं. आणि एवढं मोठं भांडवल मला नाही वाटत इंडियातल्या कुठल्याही संस्थेकडे असेल. मॅनपॉवर इज द बिगेस्ट ॲसेट नाउडेज. म्हणजे तुमचा बँक बॅलन्स किती आहे याच्यापेक्षाही तुमच्याकडे एक्सपर्टाईज आणि एक्सपिरियन्स, मॅनपॉवर किती आहे हे अधिक महत्त्वाचं असतं. उमेश झिरपेंचा मला खूपच म्हणजे काय म्हणता येईल त्याला, अभिमान वाटतो की म्हणजे स्वतः एव्हरेस्टवर नाही चढू शकले, इतरांना एव्हरेस्टवर चढवायचं आहे म्हणून ते मागे राहिले. 6 सक्सेसफुल एक्सपेडिशन करवणारा माणूस, छत्रपती अवॉर्ड जो बिगेस्ट अवॉर्ड इन महाराष्ट्र आहे त्याचा विनर. आणि मी त्या एक्सपेडिशनच्या बेस कॅम्पला होतो जेव्हा त्यांना मागे राहायला लागलं आणि ते मागे का राहिलेत. मी म्हटलं अरे तुम्ही गेले असते, तुम्ही केलं असतं, तुमचं झालं असतं, तुम्ही का मागे राहिलेत, तुम्ही कशाला हे केलं. तर म्हणजे त्यांच्या मनात मित्र मी म्हणजे स्पष्टपणे सांगू इच्छितो, त्यांच्या मनात त्याच्याबद्दल जराही खंत नव्हती की मला मागे राहायला लागलं, पण माझे टीम मेंबर्स मी पुढे नेऊ शकलो याचा त्यांच्या मनात अत्यंत आनंद होता. आणि त्यांना मामा का म्हणतात याचंही मला एक कोडं पडलेलं होतं. तर मला असं वाटलं की माणसांना मोठं करणारा हा माणूस आहे म्हणून यांना मामा म्हणत असले पाहिजे. तर हा माणसांना मोठं करणारा माणूस आहे. मित्र, मी दार्जिलिंगला एकदा फिरायला गेलो होतो आणि दार्जिलिंगला माउंटेनियरिंग इन्स्टिट्यूट फॅमिलीसोबत मी बघायला पण गेलो. आणि जाता जाता आमचा जो गाईड होता त्याने ही शोड मी ए हाऊस अँड ही सेड ओ दिस इज तेनसिंग नोरगेज हाऊस. अँड दॅट टाईम आय सॉ द हाऊस ऑफ तेनसिंग नोरगे अँड आय वॉज सो प्राऊड टू फील दॅट आय हॅव येस आय हॅव व्हिजिटेड ए स्पॉट. एक तीर्थाला जसं व्हिजिट आपण करतो तशा तीर्थाला व्हिजिट केल्यासारखा मला आनंद त्या दिवशी झाला. मित्र, मी विचार करत होतो की माउंटेनियरिंग किंवा ॲडव्हेंचर म्हणजे काय. तर म्हणजे मला सिम्पल डेफिनेशन अशी वाटली की ट्रॅव्हलिंग इन अ अननोन एरिया इज अ माउंटेनियरिंग किंवा ॲडव्हेंचर. आपण नॉर्मली काय करतो की नोन एरियामध्ये ट्रॅव्हल करतो, नोन एरियामध्ये जातो. हा रस्ता मला माहितीचा आहे त्या रस्त्याने मी जातो, हे गावं मला माहिती आहेत त्या गावात मी जातो, पण अननोन एरियामध्ये मी किती ट्रॅव्हलिंग करतो तर व्हेरी फ्यू. म्हणजे एखादा अननोन एज्युकेशनल कोर्स असेल, एखादं अननोन करिअर असेल, मला नाही फोटोग्राफी माहिती नाही पण मी कसं करू, गोईंग इन टू दॅट विल टीच यू व्हॉट इज फोटोग्राफी. लोकांच्या मनात भीतीच अधिक असते, अरे जाऊ द्या मी त्याच्यात फेल झालो तर काय, मला डान्सिंग नाही येत, मला कविता नाही लिहिता येत, मला हे सिंगिंग नाही येत, मला भाषण नाही करता येत. पण देर इज ऑलवेज अ बिगिनिंग, की केव्हा तरी
पहिल्यांदा तुम्ही एखादी गोष्ट केली असं केव्हा तरी तर असतंच, आणि म्हणून या अननोन एरियामध्ये ट्रॅव्हल करणे इज द इन माय ओपिनियन द डेफिनेशन ऑफ ॲडव्हेंचर, आणि ते प्रत्येकाला करावं लागतं आणि प्रत्येकाने केलं पाहिजे. व्हॉट इज रिक्वायर्ड? द रिक्वायर्ड इज नॉर्मली आपण काय करतो तर वी लिमिट अवर चॅलेंजेस की अरे नको नको कशाला ते आपल्याला झेपणार नाही माझी कॅपॅसिटी नाही आहे, मी नाही जाऊ शकत, एवढा स्टॅमिना माझा नाही आहे, मला तब्येतीचा त्रास आहे, मला वेळ नाही आहे, अशा अनेक गोष्टी. सो वी लिमिट अवर चॅलेंजेस. अँड व्हॉट इज ॲडव्हेंचर? चॅलेंजिंग युअर लिमिट्स इज इन माय ओपिनियन द ॲडव्हेंचर. सो यू शूड चॅलेंज युअर लिमिट्स, दॅट इज द वे ऑफ लाईफ. सो ॲडव्हेंचर शूड बी कन्सिडर्ड ॲज अ वे ऑफ लाईफ. आणि गिरीप्रेमीसोबत आपण सगळे इतके असोसिएटेड आहात, डेफिनेटली यू हॅव गिवन ॲडव्हेंचर, मेड इट ॲज अ पार्ट ऑफ युअर लाईफ अँड कन्सिडर्ड इट ॲज अ पार्ट ऑफ युअर लाईफ. या मोहिमेबद्दल मी जेव्हा ऐकलं तेव्हा मला खूप आनंद झाला. मी या मोहिमेसाठी गिरीप्रेमीच्या सगळ्या टीम मेंबर्सना, त्या दुसऱ्या मोहिमा ज्या आहेत त्या सगळ्या मोहिमांना, माउंट मंदा आणि बारा शेगरी या दोन्ही मोहिमांना एक शुभेच्छा देतो. आणि विशेष करून माउंट कांचनजंगा इको एक्सपेडिशन, इको हा शब्द खूप महत्त्वाचा आहे मित्रो, याचा अभाव आज सगळीकडे आहे. आपण कुठल्याही पहाडांवर गडांवर फिरायला गेलो की प्लॅस्टिकच्या बाटल्या इकडे तिकडे पडलेल्या दिसतात, आणि म्हणून हा इको हा फार महत्त्वाचा आहे. तर या एक्सपेडिशनलाही शुभेच्छा देतो आणि मामांना सांगू इच्छितो की माझ्याकडे जी काही जबाबदारी आपण द्याल ती मी पार पाडण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.